ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। अनधिकृत पर्ससीन नौकांवर मत्स्य विभागाकडून कडक कारवाई होत नसल्याने आज तळाशीलमधील पारंपरिक मच्छीमार महिलांनी येथील सहाय्यक मत्स्य आयुक्त कार्यालयावर धडक दिली। अवैध पर्ससीन मासेमारीवर कारवाईसाठी महिला खूपच आक्रमक झाल्या होत्या। मागील काही महिन्यांपासून फोंडाघाट हवेलीनगर परिसरात फिरत असलेल्या बिबट्या आज घोणसरी गावातील टेमवाडी येथील जंगलमय भागात फासकीत अडकलेल्या स्थितीत आढळून आला। त्यानंतर तातडीने वन परिक्षेत्र कणकवली येथील रेस्क्यू पथकाने घटनास्थळी जाऊन मादी बिबट्याला पिंजऱ्याच्या सहाय्याने जेरबंद केले। सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी किशोर तावडे यांची प्रकृती बिघडल्यामुळे त्यांना तात्काळ जिल्हा रुग्णालयात व नंतर मणिपाल रुग्णालयात तातडीने हलवण्यात आले। आज कामावर हजर झाल्यानंतर व्हिडिओ कॉन्फरन्सवर सहभागी असताना त्यांना अस्वस्थ वाटू लागले व त्यानंतर त्यांना रुग्णालयात हलवण्यात आले। हृदयविकाराचा त्रास त्यांना जाणू लागल्याचे जिल्हा रुग्णालय सूत्रांकडून सांगण्यात आले। रत्नागिरी ते वैभववाडी या दरम्यानच्या मेंटेनन्सच्या कामासाठी 10 नोव्हेंबरला सकाळी 7:30 ते दुपारी 11च्या वेळेत मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे। त्याचा परिणाम कोकण रेल्वे मार्गावरून धावणाऱ्या व सिंधुदुर्ग जिल्ह्यात थांबा असणाऱ्या 4 गाड्यांवर होणार आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामपंचायतच्या निवडणुकांच्या आज जाहीर झालेल्या निकालात जिल्ह्यात भाजप पक्षाने एकतर्फी वर्चस्व राखले। प्रत्यक्ष मतदान झालेल्या 22 पैकी 15 सरपंच भाजपचे निवडून आलेत। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।